550 आपल्याकडे रेग्युलर शर्ट आहे. तर काय म्हणताय पब्लिक, मी तुमचा लडका ब्लॉगर फिरते. तर कॉलेजमध्ये 12वीचा सेंड ऑफ आहे ना, आपण कवा कपडे आणले नाही ते असं कवा झालंच नाही. उद्या मग आपला 12वीचा सेंड ऑफ आणि 12वीतला शेवटचा दिवस. उद्या दिवस आपल्यासाठी खास आहे म्हणल्यावर काय तर खरेदी करायला लागतेच म्हणले. मग आज कराडला जायला घरापाशी पप्प्या काय निवांतच होता. त्यात उसबी पप्प्या त्यांची गेली ती, त्यामुळे पप्प्याला बी आज काही काम नव्हतं. मग आपले चाटकीनं आवरलं, नरड्यापातूर गाडी गच केली, सरळ कराडचा रस्ता धरला. कराडमध्ये आल्यावर पहिल्याच चौकात आपल्याला सिग्नल लागला. कारण तुम्ही कराडला आला आणि सिग्नल नाही लागला असं कवा झालंच नाही. तिथनं कराड मधल्या पहिल्याच चौकात असणार फॅशन क्लब मध्ये एंट्री मारली. त्यात पहिल्यांदाच मला वाटतं मी कराड मध्ये कपडे घेत असेल, कारण त्याच्या आधी आपण चिचणी पोलूस कडेगावला असं जात होतो. मग आज कराड मध्ये कपडे घेतल्यावर कळालं की तिथल्यापेक्षा रेट जरा कमी जाईल. पण इथं कपड्यांचे रेट कमी आहेत, पण कपड्यासनी कमी समजू नका. कारण तुम्ही दुकानात एकदा आला ना, कुठला शर्ट घालू कळायचं बी नाही. तिथनं कपडे घेतल्यावर चटकीना कपड्याचं बिल बी मारून दिलं. आपली तासाभराची उद्या सगळी खरेदी बी झाली. लागलेच पप्प्याला बी म्हणलं आता आपल्या दोघांची तासाभराची खरेदी झाली, आता म्हणलं घराचा रस्ता धरायला लागतोय. तिथनं गाडीची गोळी केली, कराडमधनं बाहेर आलो आणि घरी जाताना आपल्याला सुरली घाट लागतोय. त्या सुरली घाटात ट्रकाने एवढं जाम ट्रॉफिक केलं ना, काय बोलायचंच काम. कारण सुरली घाटामधला रस्ता जरा बारका असल्यामुळे गाडीसनी ओव्हरटेक बी मारा येत नव्हता. तुम्ही बी जात होता, आपला व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लागलं जाताना आपल्या आयडीला फॉलो बी करून जावा.